गझल बावनी. अलीकडे आयुर्मान वाढल्यामुळे वयाचे 80-85 वर्ष पूर्ण केलेले म्हणजे संसाराची 60-60 वर्ष पूर्ण केलेले, सहजीवन अनुभवलेले असे अनेक आजी आजोबा आपल्याला आसपास दिसतात. त्यांच्या गहिऱ्या प्रेमाची छटा ही काही वेगळीच असते नाही का. शारीरिक पातळीवरच्या प्रेमापेक्षा मानसिक पातळीवर आता त्यांचं अद्वैत झालेलं असतं. इश्किया गझल असं जिला म्हणतात ती सहसा तारुण्याच्या संदर्भात असते, पण आपल्या वयानुसार येणाऱ्या सच्च्या अनुभवांवर आधारित अशा काही गझला डबीरांनी लिहिल्या आहेत. डबीर त्याला ज्येष्ठांची गझल असं म्हणतात, कारण प्रेमाचीच गझल आहे, पण अशा अनुभवी प्रेमाची गझल आहे. आणि त्यांचे मित्र या प्रकाराला ज्येष्ठमध असंही म्हणतात. ही फार गोड गझल आहे. शीर्षक आहे आता बोलू. तो शब्दांचा खेळ संपला, तो शब्दांचा खेळ संपला, आता बोलू. तो शब्दांचा खेळ संपला, आता बोलू. डोळ्यांमधला झरा आटला, डोळ्यांमधला झरा आटला, आता बोलू. ती स्पर्शाची ओढ तशी ना उरली आता, ती स्पर्शाची ओढ तशी ना उरली आता. गाढ आपलेपणाच उरला, आता बोलू. गाढ आपलेपणाच उरला, आता बोलू. घडायाच्या त्या घडून गेल्या चुका, घडायाच्या त्या घडून गेल्या चुका विस्मरू. फक्त आजचा दिवस आपला, फक्त आजचा दिवस आपला, आता बोलू. आपल्या घरी सुखी ती चिमण पाखरे, आपल्या घरी सुखी ती चिमण पाखरे. शिवचिवतास्वर मागे उरला, शिवचिवतास्वर मागे उरला, आता बोलू. मेघ नभिये निळा सावळा गात मारवा, मेघ नभिये निळा सावळा गात मारवा. अहमपणाचा षड्ज हरवला, अहमपणाचा षड्ज हरवला, आता बोलू. अहमपणाचा षड्ज हरवला, आता बोलू. तो शब्दांचा खेळ संपला, आता बोलू. डोळ्यांमधला झरा आटला, आता बोलू. तारुण्यात प्रेम म्हणजे काय असतं? शब्दांचे बुडबुडे असतात, द्वयर्थी बोलणं असतं. पण आता हे सगळं संपलंय, किंवा तिचंही एवढ्या तेवढ्या गोष्टीवर ओनरडणं आता राहिलेलं नाही आहे. शब्दात पकडणं, एकमेकांना एकमेकांवर कुरघोडी करणं हेही संपलंय. अशा वयात आपल्या मनातलं जे काही आहे ना ते आता आपल्याला खरेपणाने बोलता येईल, असा या गझलेचा आशय. हा मतला प्रेमाचं एक वेगळंच प्रगल्भ सुजाण रूप आपल्यासमोर ठेवतो. आणि ते एकदा समजलं की पुढचे शेर उत्तरोत्तर रंगत जातात. मला या गझलेमध्ये खरं तर एक ड्युएट आहे असं वाटतं. म्हणजे एक शेर तो म्हणतोय तर एक शेर ती म्हणतीये. आता हा दुसरा शेर ती म्हणतीये अशी कल्पना करून बघा. ती स्पर्शाची ओढ तशी ना उरली आता, पण म्हणून काही सगळंच संपलं नाही. गाढ आपलेपणाच उरला, आता बोलू. प्रेमाची एक वेगळी गहिरी छटा दाखवणारा हा पुढचा शेर हास्यले गझल शेर आहे. आता जुन्या चुका विसरूया. मुलं मोठी झाली आहेत, दूर दूर गेली आहेत, त्यांचे स्वतःचे संसार आहेत. त्यांच्या बालपणीच्या चिवचिवीच्या आठवणी फक्त मागे उरल्यात. आता त्या आठवणींवर बोलू. प्रेमातही एक पझेशन असतं बघा, एक सूक्ष्म अहंकार असतो, पण उतार वयामध्ये तोही राहत नाही. आता तुझं माझं असं काहीच नसतं, एक अद्वैत असतं. आणि म्हणून डबीर सरांना संध्यासमयी व्याकुळ करणाऱ्या मारव्याची आठवण होते. या शेराची प्रस्तावना करताना ते लिहितात, मेघ नभिये निळा सावळा गात मारवा, मेघ नभिये निळा सावळा गात मारवा. आणि यानंतर अनपेक्षितपणे एक सुंदर चकवा, एक अनपेक्षित हेलकावा या गझलमध्ये येतो. कारण शेराचा समारोप असा होतो की अहमपणाचा षड्ज हरवला, आता बोलू. अहमपणाचा षड्ज हरवला, आता बोलू. पुन्हा पुन्हा ऐकावा, वाचावा असाच हा शेर आहे. आणि जे संगीताचे जाणकार आहेत त्यांच्या लक्षात आलं असेल की मारवा या रागामध्ये षड्जाचं जे धूसर अस्तित्व असतं त्यावर इथे किती सुंदर भाष्य केलंय ते. गझल बावनी.